आणि महाराज सांगतात बाबा राम आणि कृष्ण दोन्ही नाव साजरे हृदय मंदिरे स्मरा आणि बाबा या देवाचा जे नामाचा उच्चार ते नामाचा उच्चार करा. महाराज सांगतात या ठिकाणी महाराजांनी वापरतात राम आणि कृष्ण आपल्या दोन्हीवर बोलायचे पुढे कीर्तन यायचंच नाही फक्त राम आणि कृष्ण. महाराज सांगतात राम आणि कृष्ण अगोदर घेत असताना रामाचं नाव घेतलं. जर त्यासाठी जर पाहायचं झालं तर राम प्रभू हे त्रेतायुगातले आणि कृष्ण परमात्मा द्वापर युगातलं. मोठं कोण झालं? मोठं कोण झालं? राम प्रभू अगोदरचे म्हणून ज्ञानोबाने घेत असताना अगोदर राम प्रभूंना घेतला असेल असं मला वाटतं. तुम्हाला पण मला तेच वाटत असेल. मग महाराज श्रोत्यांची शंका होती. ज्ञानोबांना विचारत म्हणले महाराज कृष्ण राम हे नाव का घेतलं नाही? अगोदर कृष्ण घ्यायचं होतं नंतर राम घ्यायचं होतं. सांगितलं म्हणले महाराजने का तर राम बरोबर तुम्हाला सांगितले एक बाणी एक वचनी एक पत्नी आणि उदर महाराज संपूर्ण राम प्रभूचे मिळतं जुळतच आहे. बघा राम आणि कृष्ण या दोघांचं सगळं विरुद्ध आहे. काय म्हणतो लक्ष देऊ नये का? राम आणि कृष्ण ह्या दोघांचं सगळं विरुद्ध आहे. राम प्रभूचं सगळं सारखं आहे पण कृष्णाचं काहीच सारखं नाही. आलं का लक्ष? विश्लेषण करू सांग. राम प्रभू हे कधी जन्मले? कधी जन्मले? नवमी समजा नवमीला. कधी? दिवसा का रात्री? दिवसा. श्रीकृष्ण परमात्मा कधी जन्मले? रात्री. आणि त्यांची स्थिती कोणती? अष्टमी. नवमी अष्टमी. बघा आता बघ वेगवेगळं झालं विरुद्ध. आता सांगतो राम प्रभू सरळ. राम प्रभू नवमीला. आता बघा नवमी कशी? नऊचा पाडा म्हणून बघा. नऊ एक नऊ दुनी 8 आणि 9 त्रिक 27 2 7 9 चौक 36 6 3 9. महाराज सांगतात ह्याची पूर्ण जर बेरीज जर करून घे तर शेवटी काय येतं? 9च. महाराज सांगतात राम प्रभू तसंच होते सत्तेच समान होते. आता महाराज कृष्णाचं बघा 8 एक 8 2 6 1 कमी झालं. 8 त्रिक 24 2 4 6 1 कमी झालं. महाराज सांगतात श्रीकृष्ण परमात्म्याचं कधीच मिळतं जुळतं नव्हतं आणि त्याचं कुणाला